खबर विशेष मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। लोकपाल विधेयकाच्या वरून आज जे अण्णांनी आंदोलन सुरू केलेलं आहे, आमरण उपोषण सुरू केलंय, या विषयावरती आपण चर्चा करत आहोत आणि आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी आहेत भारतीय जनता पक्षाचे आमदार गिरीश बापट, जे विधानसभेच्या लोकलेखा समितीचेही अध्यक्ष आहेत। गिरीशजी, मला आपल्याला असा एक प्रश्न विचारायचा आहे की या संदर्भामध्ये आपण जसं म्हटलात की कायदेमंडळ आणि विधिमंडळ या विषयावरती साधक बाधक चर्चा करेल, सीबीआय सीव्हीसी या सगळ्यांचं अस्तित्व लोकपाल विधेयकाच्या नंतर कसं असेल, त्यांना समाविष्ट करायचं पार्टली करायचं नाही करायचं, या सगळ्या विषयावरती एक साधक बाधक चर्चा संसदेमध्ये आणि विधिमंडळामध्ये होईल। अण्णांची अशी म्हणणं आहे की या संपूर्ण चर्चेमध्ये चर्चेच्या ऐवजी एक जॉईंट कमिटी बनवावी आणि त्यामध्ये अण्णा आणि इतर जे ऍक्टिव्हिस्ट याच्यात काम करतायत त्यांचा सुद्धा या जॉईंट कमिटीमध्ये समावेश केला जावा आणि यालाच युपीएचा विरोध आहे अशा पद्धतीला, कारण कायदे बनवण्यासाठी जर का संसदेची आणि विधिमंडळाची रचना झाली तर त्याशिवाय व्यतिरिक्त बाहेरचे असे कोणी लोक इन्व्हॉल्व्ह करून घेणं हे संयुक्तिक ठरणार नाही असं सरकारचं म्हणणं आहे। असं नाही आहे, असं आहे, कुठलाही कायदा जेव्हा विधानसभेमध्ये येतो किंवा पार्लमेंटमध्ये येतो तेव्हा तो कायदा पास होत असताना विधानसभेत किंवा लोकसभेमध्ये आपण असं म्हणतो की हे जॉईंट सिलेक्ट कमिटी पुढे जाऊ द्या, त्याच्याही पेक्षा काही वेळेला असं म्हणतो की हे बिल आता प्रकाशित करा। जसं आता महाराष्ट्रामध्ये फी वाढीच्या संदर्भातला कायदा आला, आम्ही मागणी केली की तुमचा हा जो ड्राफ्ट आहे सगळा हा सगळ्या राज्याला उपलब्ध करून द्या, तो उपलब्ध करून दिला, त्याच्यातून जनतेतनं ज्या सूचना येतात त्या सूचनांचा विचार सरकारलाही करता येतो, आम्हाला लोकप्रतिनिधींनाही करता येतो। म्हणून एकदा हे बिल पार्लमेंटमध्ये आल्यानंतर ही मागणी होऊ शकते की एक तर ते जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे जाऊ द्या, मग ते दोन्ही सभासदांकडे जाऊ शकतं, ते संख्येवर असतं। अनेक वेळा आपण असं म्हणतो की 22 जणांची आपण सिलेक्शन कमिटी करू दोन्ही सभागृहाची, तिथेही ते जाऊ देतो। काही वेळेला असं आम्ही म्हणतो कायद्यामध्ये त्याला पाठिंबा आहे की हे बिल 3 महिने 6 महिने जनतेमध्ये आपण प्रसिद्ध करू, जनतेच्या प्रतिक्रिया घेऊ आणि त्यावेळेला कोणी विधी तज्ज्ञ असतील, काही माजी वकील असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ असतील त्यांना काय म्हणायचं आहे, कारण कायदा हा नेहमी परिपक्व व्हावा लागतो। कारण नेहमी असं म्हटलं जातं की कायदा जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याच्या आदल्या दिवशी पळवाट जन्माला येते, तर त्या कायद्याला पळवाट नसावी, ते अधिक परिपक्व असावं, म्हणून ते जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे गेलं तरी चालतं। कायदा आल्यानंतर म्हणजे तो येण्याच्या चर्चेत असताना तो देशातल्या अनेक तज्ज्ञांकडे म्हणजे अण्णा हजारांसारखे आणि त्यांच्याही पेक्षा वेगवेगळ्या प्रांतात काम करणारे, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे, कार्य करणारे, त्यांनी देखील आपलं मत त्याच्यात द्यावं। फक्त त्याला फायनल म्हणजे तो सरतेशेवटी कायदा पास कुठे होतो तर तो काही देशात असा मताला टाकला जात नाही। आपल्या लोकशाहीमध्ये सिस्टीम आहे की मग पार्लमेंट आहेत, असेंब्ली आहेत, शेवटी तो कायदा पास होण्याची प्रक्रिया तिथे आहे, पण कायदा पास होण्यापूर्वी अनेकांशी चर्चा करावी ही अण्णांची मागणी असेल तर ती काही गैर आहे असं मला वाटत नाही, ही मागणी योग्य आहे। बिल 3 महिन्यांनी पास होईल, 3 महिन्यामध्ये अनेक लोक कॉम्प्युटरवर लेख लिहून पत्राने आपला अभिमत त्याच्यात कळवतील, सरकारला आम्हाला लोकप्रतिनिधींना त्याचा अभ्यास करता येईल आणि तो कायदा अधिक परिपक्व होण्याकरता त्याची मदत होईल। म्हणून अण्णांनी जर अशी मागणी केली असेल त्यात गैर काही असं मला वाटत नाही, त्यात विधानसभा लोकसभेच्या हक्काचं उल्लंघनही होत नाही, उलट सर्वसमावेशक कायदा व्हावा, तो परिपूर्ण व्हावा, तो न्याय देणारा असावा, म्हणून ही प्रक्रिया केली तरी चालू शकते, कायद्यात तसं त्याला प्रयोजन आहे। गिरीजी, याच्यामध्ये आज जे काही याचं एक प्रारूप तयार केलेलं आहे या लोकपाल विधेयकाचं, या प्रारूपानुसार जर आपण एक बघितलं तर लोकपाल हा कुठल्याही तक्रारीच्या बाबतीमध्ये सुओ मोटो कारवाई करू शकत नाही, स्वतःहून एखादी कारवाई करणार नाही, नागरिक लोकपालापर्यंत थेट तक्रारी दाखल करू शकणार नाहीत, याच्यामधल्या प्रमुख ज्या गोष्टी आहेत या प्रारूप आराखड्यामधल्या, याच्यावरती या सगळ्या जनसंघर्ष समितीचं आक्षेप आहेत की लोकांना थेट तक्रार करता आली पाहिजे संसदेच्या किंवा म्हणजे लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची परवानगी असेल तरच ते ती तक्रार लोकपालाकडे पाठवली जाईल अशी त्याच्यामध्ये पूर्व अट नसावी आणि चार्जशीट दाखल करून थेट कन्व्हिक्ट करण्यापर्यंतचे अधिकार लोकपालाला असावे, या प्रत्येक गोष्टीला प्रत्येक मुद्द्याला आपला पाठिंबा असेल। असं आहे की खरं म्हणजे हे जे बिल येत आहे आता येणार आहे त्याचा जो पूर्ण ड्राफ्ट आहे तो सगळा तंतोतंत काही मी अजून त्याचा पूर्ण अभ्यास केला नाही। आम्ही जेव्हा असेंब्लीमध्ये एखादं बिल येतं तेव्हा त्या बिलाचं सगळं वाचन करत असतो, आज लोकपाल बिलाच्या संदर्भात त्याची सगळी प्रोसिजर कशी आहे ती 100% मी देखील समजून घेतलेली नाही, पण मी जे समजून घेतले, मी जी माहिती घेतली त्याच्यामध्ये
काही असं आहे की आज देशामध्ये आपल्या पार्लमेंट हे अत्युच्च सभागृह आहे, राज्यामध्ये विधानसभा हे अत्युच्च सभागृह आहे. शेवटी ह्या मर्यादा कधीतरी कुठेतरी घालाव्याच लागतील. माहितीच्या अधिकारात देखील असा अनुभवाला आलेला आहे की जसं माहितीचा अधिकार चांगला आहे, मी त्याचं स्वागत केलं, त्यातून अनेक गोष्टी बाहेर पडतात, तसं काही लोक विनाकारण देखील ह्याच्यात इंटरेस्ट घेऊन करतात. उद्या मला सांगा की पंतप्रधानांबद्दल, तो कुठल्याही पक्षाचा असो किंवा कुठल्याही मंत्र्याबद्दल, देशातनं कोणी उठसूट काही चर्चा केली, एक ओळीचा अर्ज केला, तर त्याची दखल घ्यावी असं नाही. म्हणून त्याच्या ज्या प्रोसिजर आहेत, किती तक्रारीची दखल घेताना तक्रार करणारी व्यक्ती कोण आहे, त्याच्यामध्ये काही सारांश आहे का, हे सगळं तपासून घेतलं पाहिजे. नाहीतर एक वेगळीच यंत्रणा कामाला लागते. माहितीच्या अधिकारात देखील काही टक्के तिचा दुरुपयोग करणारी मंडळी ही दृष्टीस येतात, निश्चित येतात, आम्ही पाहिलेली आहेत. किंवा आपण बदलीचा जो कायदा केला, आम्हाला परवा विधानसभेत चर्चा झाली की 3 वर्ष बदली करायची नाही. एका पोलीस इन्स्पेक्टरला परवा अटक केली, त्याच्या आधी त्याला सस्पेंड केला होता दारूची वाहतूक करताना. गृहमंत्र्यांनीच आमच्या सभागृहात सांगितलं, परवा त्याला उत्तेजक द्रव्य विकताना अटक केली, गोव्यातून तो आणत होता. अशा माणसाची जेव्हा बदली केली किंवा त्याला जेव्हा त्यांनी मॅटमधनं स्टे आणला, आता कुठल्या कायद्यात हे आपल्याला अपेक्षित आहे? म्हणून कायद्याचा दुरुपयोग कोणालाही करता येऊ कामा नये, तसा तो परिपूर्ण असावा. म्हणून तक्रार कोणी करायची? उद्या पंतप्रधानाबद्दल 1 लाख लोकांनी अर्ज केला, मग लगेच व्यक्तिगत तक्रारी करत बसले तर रोज तेच काम होईल. म्हणून त्याची पण एक काहीतरी कॅटेगरी ठरवली पाहिजे, त्याचा सिरियसनेस बघितला पाहिजे. ते करत असताना हा खरी तक्रार करतोय का खोटी करतोय, तो काही राजकीय भावनेतनं प्रेरित नाही ना, तो एकमेकाचा दुस्वास करणारा नाही ना, काही राजकीय उच्चतर काढत नाही ना, त्या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील. म्हणून ते बिल जेव्हा येईल तेव्हा त्यातला शब्द शब्द वाचावा लागतो, त्याच्यावर अभ्यास करावा लागतो. आणि म्हणून ही प्रोसिजर कशी राहील, मुळात एकदा हे मान्य झालं की मग पर्टिक्युलर्स मध्ये आपल्याला जातील. प्रिन्सिपली आता हे सरकारला मान्य आहे की नाही हा आमच्या पुढे प्रश्न आहे. बिल आलं की काही लगेच उद्या आज आला आणि उद्या मान्य झालं असं होणार नाही, असं होऊ पण नाही. या प्रोसिजरला वेळ आहे. आणि म्हणून कोणी तक्रार करायची, काय करायची, आता हा एक साधारण असा असतं की एक बिलाचा ड्राफ्ट मसुदा ज्याला म्हणतात, बरोबर, तो सरकार तयार करतं, त्याच्यात काही सुधारणा हव्या असतात तर अनेक निवृत्त न्यायाधीश आहेत, अनेक वकील आहेत, कायद्याचा सल्लागार आहेत, कायद्याचे अभ्यास करणारे लोक आहेत, निवृत्त राजकारणी आहेत, अनेक माजी लोक आहेत की जे आज बाजूला असतात, जसे आमच्यात नानाजी देशमुखांसारखं व्यक्तिमत्व होतं, अशा काही लोकांनी जर सज्जन केल्या तर त्या आपण ऐकाव्या. नाही तर आम्ही बघतो की ग्रामपंचायतीपासून याने बेकायदा बांधकाम केलं, त्याने हे केलं, त्याचे तक्रार अर्ज, हा लोकांचा उद्योगही येऊन बसलेला आहे. शेवटी सरकार चालवत असताना कोणी कोणाबद्दल तक्रार करावी, याची एक पायरी नक्की ठरवली पाहिजे असं मला वाटतं. हे जे आपण म्हणताय की हा जो एक ड्राफ्ट किंवा आराखडा याचा तयार केलेला केला जातो, तर आता केंद्र सरकारने जो आराखडा तयार केलेला आहे, जो एक ड्राफ्ट बनवलेला आहे या लोकपाल विधेयकाचा, त्यानुसार आपण म्हणता त्याप्रमाणे खोटी तक्रार करणाऱ्या माणसाच्या विरुद्ध अत्यंत कठोरातली कठोर शिक्षा करण्याचे अधिकार हे लोकपालाला दिलेले आहेत. पण खोटी तक्रार असेल तर तक्रारदाराविरुद्ध कठोर कारवाई होईल, पण तक्रार जर खरी सिद्ध झाली तर दोषींविरुद्ध कारवाई करण्याचे लोकपालाला अधिकार नाहीत. असं त्रांगडं कसं होऊ शकतं? मी ड्राफ्ट पाहिला नाही. खोटी तक्रार जरी एखाद्याने केली असं आपण समजा, तर त्याला काही लगेच लोकपाल फाशीची शिक्षा सुनावू शकणार नाही. त्यांना शेवटी कायद्याच्या चौकटीत अमुक एक क्ष माणसाने ही खोटी तक्रार केली आणि हे सिद्ध झालं, तर घटनेप्रमाणे इंडियन पिनल कोड प्रमाणे तो कुठल्या शिक्षेस पात्र आहे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर वेगळं असेल. लोकपाल हे न्यायाधीश नाहीत, लोकपाल हे चौकशी करणारे एक व्यक्ती आहेत, ज्याची नेमणूक सरकारने केलेली आहे. त्यामुळे कोणी ह्याच्यात जर काही गैरव्यवहार केला, खोटी तक्रार केली, तर त्याला शिक्षा काय करायची ही ठरवणारी एजन्सी दुसरी असेल. त्यामुळे असं होणार नाही. पण खोटी तक्रार त्याची प्रवृत्ती वाढू नये म्हणून त्याच्या विरुद्धही काही ना काहीतरी करता येईल ही प्रोव्हिजन केली, ही चांगली गोष्ट आहे. जर तो भ्रष्टाचार सिद्ध झाला, मग तो कसा भ्रष्टाचार आहे, त्याचं स्वरूप काय आहे, हे बघून भ्रष्टाचार करणाऱ्याला ही शिक्षा करण्याची यंत्रणा आपल्याकडे उभी आहे, उभी राहील, या बिलाच्या निमित्ताने उभी राहील. त्यामुळे त्याची चर्चा आता मला नाही करता येणार. मला माहिती नाही त्यात नेमकं काय ठरवलेलं आहे गिरीजी, असं मला या निमित्ताने एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की अनेक जण आजपासून अण्णांनी सुरू केलेल्या या आंदोलनाची तुलना जयप्रकाश नारायणांच्या संपूर्ण क्रांतीच्या आंदोलनाशी करतायत. पण संपूर्ण क्रांतीच्या आंदोलनानंतर जे बघायला मिळालं की त्यातून निर्माण झालेले जे नेते होते
मग ते मुलायम सिंग असतील, ते लालू प्रसाद यादव असतील, ते रामविलास पासवान असतील, यांच्या संपूर्ण क्रांतीमधून निर्माण झालेल्या या नेत्यांचे नंतर आलेले अनुभव फार वेगळे आहेत. त्यामुळे अण्णांच्या या आंदोलनाचा सुद्धा परिपाक शेवटी याचा गैरफायदा घेणाऱ्यांमध्ये होऊ नये ही फार मोठी काळजी आहे. आणि याबद्दल मग भाजपचं आपलं मत काय आहे? असं आहे की एखादी व्यक्ती जेव्हा चांगला हेतू ठेवून काम करते, मग ह्याच्या मागच्या इतिहासात अनेक व्यक्तींनी, महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य मिळावं हा एक विचार ठेवला, जयप्रकाश नारायणांनी ह्या देशामध्ये एक विचार ठेवला, या देशामध्ये अनेक विनोबा भावेंनी एक भूदानाच्या संदर्भातला विचार ठेवला. अशाच पद्धतीचा चांगला विचार देशाच्या संदर्भामध्ये देशप्रेम म्हणून या व्यवस्थेच्या संदर्भात अण्णा करत असतात, असं माझं त्यातलं मत आहे. आता हा करत असताना अण्णा एक विचार करतात, शेवटी एक विचार असतो आणि हा विचार सोडून दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी होणं, आणि अंमलबजावणी करणारे काही अण्णा नसतात, अंमलबजावणी करणारे अनेक व्यक्ती असतात. त्यामुळे नेता एखादी गोष्ट ठरवतो, अनुयायी ती वेगळीही करतात, अशी दाखले आपल्याला इतिहासात अनेक भेटतात. म्हणून मी आज ह्या विषयापुरतं सीमित एवढंच ठेवतो की लोकपाल विधेयकाच्या निमित्ताने एक चांगला विचार देशामध्ये येतोय, जो असायला पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. आता ह्याच्यातनं उद्या काय होईल हे शेवटी आपल्याला व्यवहारात आणि अनुभवातनंच कळेल, पण चांगलं होईल असं मला वाटतं. वाईट झालं तर आपण ते बाजूला करण्याचा प्रयत्न करू. कायद्यात नेहमी असं असतं की कायदा हा नेहमी बदलत असतो, तो काही असं नाही. आज अनेक वेळेला अमेंडमेंट जे येतात त्या काय येतात, तर जसं आता आम्ही नेहमी म्हणतो की मोबाईलवरनं एखादा बोलला तर त्याला कायद्यात शिक्षा काय? अहो जेव्हा हा कायदा झाला, पोलिसांचे जेव्हा कायदे झाले तेव्हा मोबाईलच नव्हता, त्यामुळे तेव्हा शिक्षा नव्हती. मग कायदा चांगला केला, मग आता नवीन मोबाईल आला, मग ती शिक्षा त्यात ऍड करायची, म्हणजे त्याला अमेंडमेंट करायची, त्याला दुरुस्ती करायची. हा कायदा केल्यानंतर आपल्याला जर काही त्याच्यामध्ये चुका दिसल्या, काही त्रुटी दिसल्या, तर त्या मूळ कायद्याला आपल्याला सुधारणा करता येतील, तो वाव आहे लोकशाहीमध्ये. आणि म्हणून याची सुरुवात चांगली होऊ द्या, भले आमचा पाठिंबा त्यांनी घेऊ किंवा न घेऊ, आमची काही अशी इच्छा नाही की आम्ही आरवलो म्हणजे सूर्योदय झाला पाहिजे. हा सूर्योदय होऊ द्या, हा भ्रष्टाचाराचा अंधकार जाऊ द्या, तो अण्णांच्या रूपाने झाला तरी आम्हाला आनंद आहे, आमच्या रूपाने झाला तरी आम्हाला आनंद आहे. मी त्याच्यात पक्षीय राजकारण आणू शकत नाही, मी त्याच्याकडे एक चांगला विचार, एक देशाच्या प्रगतीचा, भ्रष्टाचाराला आळा घालणारा विचार, तो अण्णांच्या रूपाने आला, निश्चितपणे त्याचं स्वागत करीन आणि देशाने त्याचं स्वागत करावं असं मला वाटतं. धन्यवाद. धन्यवाद गिरीशजी, आपण आमच्याबरोबर अतिशय मोकळेपणाने या संपूर्ण विषयावर चर्चा केली.